नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत 2 हटके आणि अतिशय सुंदर आणि झटपट होणाऱ्या अशा रांगोळी डिझाईन शेअर करत आहे. आजच्या रांगोळी डिझाईन्स या खूप ॲट्रॅक्टिव्ह, खूप सुंदर आणि दिसायला अतिशय आकर्षक अशा आहेत. पहिली जी डिझाईन आहे ती अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी फुलांची रांगोळी आहे. फुलाची रांगोळी म्हणजे एक सुंदर असं फूल काढलेलं आहे, जे आपण डेली यूजसाठी किंवा सणासुदीसाठी सुद्धा काढू शकतो असं आहे. यात मी येलो, पिंक, रेड, पर्पल, स्काय आणि ग्रीन अशा विविध रंगांचा वापर केलेला आहे. मी या ठिकाणी थोडे 6 रंगांचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी 3 रंगांचा देखील वापर करू शकता. हे फूल अतिशय काढायला सोपं आहे आणि दिसायला तर खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहे. आणि दुसरी जी डिझाईन आहे ती सुंदर अशी बॉर्डर रांगोळी आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.